वैराग्य महामेरू श्री संत गोरोबा काका, भूत भावन परमेश्वर करवीरेश्वर भगवान कालेश्वर महादेव, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामजी, भक्त स्वरूप संत स्वरूप पवनपुत्र श्री हनुमानजी, आम्हा महाराष्ट्रीयन माणसांचा प्राण स्वाभिमान मौली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, आमचं ग्रामदैवत भगवान कानिफनाथ, या गावच्या पंचक्रोशीतील सर्व देवी देवता आणि माझ्या समोर उपस्थित तुम्हा श्रोत्यांच्या हृदयी वास करणाऱ्या त्या चैतन्य तत्वास, ईश तत्वास, राम तत्वास अभिवादन करून आजच्या या वर्षाच्या रामकथेतील अंतिम दिवसाला मी आरंभ करतो आहे. मंडळी, गंगेच्या पैल तीराला रामजी पोहोचले. केवटाला आनंद झाला होता. काहीतरी उतराई द्यावी म्हणून जानकीजींची अंगठी देण्याचा प्रयत्न रामजींनी केला. पण केवट म्हणाला, भगवान आज काय मिळालं नाही मला. माझे दुःख गेली, माझी दीनता गेली, माझं दारिद्र्य संपलं. आजवर अशी मजुरी मला कधीच मिळाली नव्हती. आजची मजुरी माझी खूप मोठी आहे. मला आपणाकडून काही नको. फार तर मी असा आग्रह करेन की 14 वर्षाचा वनवास जेव्हा संपेल त्यावेळेला आपण याच मार्गाने परत यावं. पुन्हा एकदा आपलं दर्शन मला घडेल. आणि मंडळी, केवटाला निरोप दिला रामजींनी. रामजींनी निरोप दिला. गंगेच्या पैल तीरावरती आहेत. गंगेच्या काठावरती रामजींनी भगवान शिवजींची पूजा केली. इष्टदेव अभिवादन केलं. जानकीजींनी गंगेची पूजा केली. गंगेच्या समोर हात जोडले आणि जानकीजी म्हणाल्या, हे आई, सकुशल परत येण्याचा आशीर्वाद आपण मला द्यावा. आणि गंगामाई प्रत्यक्ष बोलली, हे जानकी, तू सकुशल परत येशीलच, पण तुझी कीर्ती अखंड राहील. शांत अंतःकरणानं पतीच्या समवेत तू तुझं कर्तव्य पालनासाठी जा. गंगा बोलली. आणि मंडळी, सगळ्यांनी गंगेला नमस्कार केला आणि पुन्हा एकदा पुढचा प्रवास सुरू झाला. बघा, रामजींनी गुहकाला परत जाण्याविषयी आग्रह केला. पण गुहक म्हणाला, बाबाजी, मला इथून लगेच परत पाठवू नका. 4 दिवस तुमच्या सोबत राहीन. वाटलंच तर ज्या ठिकाणी तुम्ही निवास करणार आहात तर त्या ठिकाणी आपली झोपडी मी बांधून देईन, आपली कुटी मी बांधून देईन आणि तिथून मी परत निघेन. पण आज मात्र जाण्यास सांगू नका. त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितलं प्रभूंनी, रामजींनी, आणि सोबत घेतलं गुहकाला. चौघे चालू लागले. रामजी पुढे चालत आहेत. जानकीजी पाठीमागून, त्याही पाठीमागून लक्ष्मणजी, आणि गुहक लक्ष्मणाच्या पाठीमागे चालतो आहे. चालणं सुरू आहे. दिवसभराचा प्रवास आहे. ऊन असेल बघा, उन्हाळ्यामधला प्रवास. हे सुकुमार आहेत दिसायला. राजघराशी संबंध आहे. रस्त्यात जी माणसं भेटतील त्या माणसांकडे हे बघतायत. यांच्या बघण्यापेक्षा लोकांचं बघणं जास्त उत्सुकतेचं आहे. दुपारची सायंकाळ झाली. सायंकाळ एका वटवृक्षाखाली झाली. वटवृक्षाखाली विश्रांती घेतली गेली. पुन्हा सकाळ, पुन्हा पुढचा प्रवास. नित्यकर्म आटोपल्यानंतर रामजी आपल्या पुढच्या प्रवासाला निघाले. आणि मंडळी, प्रवास करता करता
या सगळ्यांचा प्रवास प्रयाग तीर्थाच्या जवळ येऊन पोहोचला. प्रयाग तीर्थ म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्यांचा संगम. आज त्याचं काहीतरी नाव वेगळं होतं, ते पुन्हा एकदा प्रयाग करण्याचा विचार बोलून दाखविला गेलाय. आणि आमच्या परंपरेतली प्राचीन नाव आहेत, त्याच्या पाठीमागे काही राजकीय हेतू असेल तर मला त्याचं देणं घेणं नाही. राजकीय विषयांना या व्यासपीठावरून घेण्याचं कारणही नाही. पण त्या भूमीचं प्राचीन नाव प्रयागराज असंच आहे. प्रयाग तीर्थावरती सर्वजण पोहोचले. रामजींनी पुन्हा एकदा शिवपूजन केलं, भगवान शिवजींची पूजा केली आणि मंडळी सगळे मिळून ऋषी भारद्वाज त्यांच्या आश्रमे पोहोचले. भारद्वाज मुनी बसही प्रयागा, आपण हे ऐकलेलं आहे. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी भारद्वाज मुनी राहत होते, त्यांचा आश्रम त्या ठिकाणी होता आणि त्या आश्रमाच्या ठिकाणी रामजी पोहोचले. रामजी जेव्हा तिथे गेले ना, भारद्वाज मुनींना अतिशय आनंद झाला, त्यांचं अंतःकरण आनंदून गेलं. रामजींना भारद्वाज मुनी म्हणतायत, हे राम, आजवर मी साधना केली ना, मी योग केला, मी नियम केला, साधनेमध्ये सगळं आयुष्य माझं घालवलं गेलं, माझं तप झालं. हे राम, ह्या सगळ्या तपाचं फल मला आज मिळत आहे. तुम्ही माझ्याकडे आला आहात, तुम्ही माझ्याकडे आलात. आयुष्यभर साधना केली, या साधनेचं फळ मला मिळालं. योग जप साधना जेवढी माझी झाली, त्या साधनेतून जे मनोरथ अंतःकरणात निर्माण झाले होते, हे राम, तुमच्या येण्यामुळे ते पूर्ण झाले. मंडळी, भारद्वाज ऋषींच्या त्या आश्रमी रामजींनी निवास केला. एक दिवस भारद्वाज ऋषींच्या आश्रमी रामजी होते ना, त्या वेळात, त्या दिवशी अनेक ऋषीमुनी रामजींना भेटण्यासाठी आले. एक तो दिवस संपन्न झाला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा रामजींनी आपली नित्यकर्म आटोपली आणि अगदी सकाळी सकाळी पुढच्या प्रवासाला निघाले. पुढच्या प्रवासाला निघताना भारद्वाज मुनींना रामजीने विनंती केली, महाराज, पुढे कोणत्या रस्त्याने जायचं, तो रस्ता आपण आम्हाला दाखवण्याची व्यवस्था करावी. भारद्वाज ऋषींनी 4 शिष्य बोलाविले. आले असतील अनेक, पण निवडले 4 शिष्य आणि त्या 4 शिष्यांना रामजींना रस्ता दाखविण्यासाठी सोबत पाठविलं गेलं. काही महात्मे याचेही भाव सांगतात. आज अंतिम कालावधी आहे, अंतिम दिवस आहे. आपण कथा थोडीशी वेगामध्ये पुढे न्यायचा प्रयत्न करूया. 4 शिष्य सोबत घेऊन रामजी पुढच्या प्रवासाला निघाले. प्रवास सुरू झाला, सगळे चालत आहेत, ते शिष्य रस्ता दाखवतायत. सगळे पुढं पुढं जाऊ लागलेले. एका ठिकाणी रामजी त्या 4ही शिष्यांना म्हणाले, बाबांनो, आता आपण बऱ्याच अंतरापर्यंत आला आहात, आपण या ठिकाणाहून परत जा. आता आम्ही पुढच्या प्रवासाला आमच्या सोयीप्रमाणे या ठिकाणाहून आम्ही निघतो. आपण परत गेलात तर आमची हरकत नाही. हे 4ही शिष्य माघारी जावं वाटत नसेल, पण रामजींचा आदेश होता, ते परत निघाले आणि रामजी पुढच्या प्रवासाला निघालेले. लवकरच यमुना तीरावर येऊन पोहोचले.